कलयुगात पण श्रावण बाळ असा ह्या मी आयेक दाखवून दिलाय। त्याचा असा झाला आमची आये इली मुंबई। मग काय माझ्या लाडक्या आयेका ह्या पावसाळ्यात फिरवसाठी डोंबिवलीवरून ट्रेन पकडून आम्ही पोहोचलो महाराष्ट्रातल्या निसर्ग सुंदर हिल स्टेशन माथेरान। आयेक मी घेऊन इलय पण आयेक चालूक जमा नाही। मग थैसून सुरू झाली माझी खरी कसोटी। मग मिस तो मी ऐकते काय 2 चाकी रिक्षेत आयेक बसवून फरफडत आमच्या अलेक्झांडर हेरिटेज रिसॉर्ट का सुखरूप पोहोचवलं। राजा महाराजांसारखी सुंदर हेरिटेज रूम बघून आये अगदी सुखावली। तर बायल माझी अगदी मॅट झाली आणि पोरा बाथरूम बघून येडीपीसी झाली। बारक्या तर माझा हौद्यात उतरला, नशीब पाणी नव्हता नाहीतर बुडाला असता। दुपारी जेवण खाऊन आरामात झोपून उठून संध्याकाळी गरमागरम चाय आणि मॅगी खाल्लं। मॅगी जिरवसाठी बारक्यान धनुष्यबाणाचा बळी घेतल्यानंतर मी डान्सची वाट लावली। मॅगी जिरताच पनीरवर जबरदस्त हमलो करून आम्ही झोपूक गेलो। सकाळी उठून नवरा बायको मॉर्निंग वॉक का जाताच हेंका पण ताल इलो। मगे सर्वजण मॉर्निंग वॉक करून 4-4, 5-5 दही पराठे बसवून माथेरान फिरूक निघालो। आई रिक्षेनंतर आम्ही घोडे घेऊन बारक्या आजीचा गाईड झाला आणि आजी एक पॉइंट टू पॉइंट माहिती सांगून पॉइंटशीर माथेरानचे पॉइंट दाखवले। आये सदीने माझ्यावर पिसाळता म्हणून आयेक पिसाळनाथ मंदिरात नेऊन सांगना केलं। मगे सुंदर लॉर्ड पॉइंट बघून आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो। मगे तुम्ही केव्हा येतास या पावसाळ्यात माथेरान फिरू? वर अलेक्झांडर हेरिटेजचा ऍड्रेस देते, नक्की यावा।